us time. नमस्कार, मी स्वामिनी आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते। तर आजचा व्हिडिओ आहे होम डेकोर हॉल। काही महिन्यांपूर्वी आम्ही घराचा मेकओव्हर केला, तर त्यावेळेस आम्ही ज्या वस्तू आणल्या होत्या त्याचा मी एक हॉल केलेला आहे। तर तो नंतर हे असे टॅसल्स आहेत खाली आणि अतिशय छान असं याचं डिझाईन आहे। थोडंसं किचन आयटम्स पण मी घेतले होते, त्यामध्ये हे चहा, साखर आणि कॉफी या 3 गोष्टींच्या अशा बरण्या आहेत, सो त्या मी घेतल्या होत्या। याचा कलर मला खूप आवडला आणि खूप छान याचं टेक्स्चर आहे, मटेरियल पण खूप छान आहे। तर मी जे पेगबोर्ड्स आयकियामधनं घेतले होते त्याच्यासाठी मी हे स्टीलचे हुक्स आणले होते। हे सगळं मी लोकल मार्केटमधून घेतलेलं होतं। हे ऑर्गनायझर आहे, एक थोडंसं वेगळ्या शेपचं ऑर्गनायझर मी हे घेतलं। थोडंसं पसरट आहे, स्क्वेअर शेपमध्ये आहे। जनरली असे ऑर्गनायझर्स आपल्याला बघायला मिळत नाहीत, पण त्यावेळेस हे मला लकीली मिळालं आणि याला अशी साईडला 2 हँडल्स आहेत। पुढचं जे ऑर्गनायझर आहे हे थोडंसं डार्क कॉफी कलर ज्याला आपण म्हणतो त्या कलरमध्ये होतं आणि मला आवडलेली गोष्ट म्हणजे या काही ऑर्गनायझर्सना अशी लीड्स त्यांनी दिलेली आहेत, त्यामुळे अजूनच माझे जे काही क्राफ्ट सप्लाईज आहेत ते मी छान पद्धतीने स्टोअर करू शकते। त्याचप्रमाणे अजून एक हे ऑफ व्हाईट कलरमध्ये मला हे ऑर्गनायझर मिळालं, सो ह्याला पण हे लीड होतं खूप छान। अशी छोटी जी ऑर्गनायझर्स आहेत ती जास्त करून मी माझी स्टेशनरी सप्लाईज वापरायला ठेवलेली आहेत। हे अजून एक थोडंसं मोठ्या साईजमध्ये रेक्टँगल शेपमध्ये हे ऑर्गनायझर आहे, याचाही कलर जरा वेगळा आहे। त्यानंतर मी असे राऊंड शेपमध्ये म्हणजे आपला बाउल जसा असतो त्या पद्धतीने हे ऑर्गनायझर्स मी घेतलेत। जे दुसरं ऑर्गनायझर आहे ते हँगिंग ऑर्गनायझर आहे, पण ह्याच्या खाली त्यांनी हा खूप छान असा बेस दिलेला आहे आणि याला असे स्क्रू दिलेले आहेत त्यांनी। हँडल जे आहे हे पूर्णपणे आपण हलवू शकतो आणि दोन्ही बाजूंनी असे त्यांनी हुक दिलेले आहेत, म्हणजे त्या हुकमध्ये पण तुम्ही अडकवू शकता आणि वर हँडलही दिलेलं आहे। हे पुन्हा एकदा कॉफी कलरमध्येच हे अजून जरा मोठ्या साईज
सीझन साठी मी घेतलंय। याला सुद्धा खूप छान असे टॅसल्स आहेत, सो हे पण मला खूप आवडले। आणि नॉर्मल जी आपली कॉटनची बेडशीट्स असतात ती पण मी घेतली रेड कलर मध्ये। हे आहे रेड कलरच्या लाईन्सचं आणि खूप सुंदर अशा पानांचं डिझाईन आहे। सेम पॅटर्न मध्ये फक्त ब्लू कलर घेतला होता मी आणि मला खरंच याची क्वालिटी पण आवडली, रंग पण आवडला। अशा आर्टिफिशियल माळा घेतल्या होत्या डेकोरेशनसाठी। आपल्या सगळ्या भारतीय सणांमध्ये या ज्या माळा आहेत या डेकोरेशनसाठी अतिशय छान दिसतात। सगळ्या पॅटर्न्समध्ये मी या माळा घेतल्या होत्या आणि त्याचे कलर्स जे आहेत ते खूपच ब्राईट होते आणि खरंच खूपच सुंदर दिसत होते। त्यानंतर आम्ही आमच्या घराला व्हाईट ऑइल पेंट दिला होता। हे रोलर्स घेतले होते, पॉलिश पेपर घेतला होता, प्रायमर घेतला होता आणि फायनली 2 लिटरचा व्हाईट ऑइल पेंट घेतला। सो आय होप की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल। व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि स्वामिनी व्लॉग्स या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। टिल देन बाय बाय।